चौथो मजलो इलो असो मनाक धीर देऊन कसो बसो 4 मजले चढान घरात गेलाय. दुपारचो गेल्यामुळे सगळे निवांत झोपले होते. आई पप्पांका भेटून बायकोचा मन राखून बायकोच्या माहेरी गेले. सासूबाईंनी शंकरपाळीचो मस्तपैकी बेत आखलेल्यांनी 2-2 शंकरपाळी खाऊन घराक जाऊक निघाले. चेंबूरमध्ये आमका फूड फेस्टिवल दिसलो. म्हटलं जरा काहीतरी खाऊन बघूया काय काय मिळता. तर थडे गेले तर मेला सगळे डोक्याच्या बाहेरचे पदार्थ होते. सगळे पदार्थांची नावा बोलता बोलता जीभ वळली. थडे गपचूप बायकोच्या हट्टामुळे एक पाणीपुरी आणि काय ता व्हेज तंदुरी म्हणजे सोया चाप खाल्लं. पूर्ण फेस्टिवलात कोंबडी आणि सागोती वडे काय मिळाक नाही. बायकोक म्हटलंय मरान देव फेस्टिवल बाहेर जाऊन काहीतरी आपणाक पचात असा खाऊया. थैसून मेल्या वाशिक पोचता पोचता रात्रीचे 11 वाजले. मगे आमका काय जेवक मिळता. मगे आम्ही गपचूप तिरुपती डोसा सेंटर मध्ये गेलो आणि अण्णाक आवाज दिलो. अण्णाक ऑर्डर सांगितल्यावर अण्णान मस्तपैकी म्हैसूर डोसो, तिरुपती डोसो, साधो डोसो आणि सर्किट डोसो